हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर न्यू व्हिडिओ. तर आज आपण आलो आहोत एका स्वर्गासारख्या ठिकाणी, ग्रँड बेमध्ये, मॉरिशियसमधील अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर टुरिस्ट प्लेस. हा आहे मॉरिशियसचा उत्तर भाग आणि ही जी सगळी सुंदर दृश्य तुम्ही पाहताय हे आहे ग्रँड बे. तुम्ही पाहू शकता पाण्यावर तरंगणाऱ्या या बोटी. नुसतं बघून मन शांत होतं. पण ग्रँड बे फक्त शांत नाही, तर इथे आहे खरी धमाल. आता आपलं पहिलं डेस्टिनेशन आहे ग्रँड बे बाजार. हा बाजार रॉयल रोड पासून थोडा आतमध्ये एका गल्लीत आहे. येथे अनेक स्टॉल्स आहेत. ही प्लेस एक टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. ग्रँड बे बाजार सुव्हिनियर्स आणि लोकल क्राफ्ट वस्तूंसाठी खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला इथे किचन्स, मॅग्नेट, पोस्टकार्ड्स आणि मॉरिशियसचे सार असलेले सांस्कृतिक हस्तकला वस्तू मिळतील. ग्रँड बे बाजारातील एक मोठी खासियत म्हणजे रॅटनपासून बनवलेले उत्पादने. यामध्ये सुंदर बास्केट्स, चटई आणि फर्निचरचा समावेश आहे. कारागीर पारंपरिक पद्धती वापरून ही उत्पादने तयार करतात. इथे तुम्हाला रंगीबिरंगी बॅग्स, कपडे, ट्रेंडी बीचवेअर आणि विविध प्रकारचे दागिने मिळतील. बाजारात विक्रेते तुम्हाला त्यांच्या दुकानांमध्ये आकर्षित करण्यासाठी अनेक शॉर्ट्स आणि स्लोगन्स वापरतात. त्यांचा उत्साह आणि बोलण्याची पद्धत हा बाजाराच्या अनुभवाचा एक मनोरंजक भाग आहे. मॉरिशियसचा प्रसिद्ध पक्षी डोडो याच्या थीमवर तुम्हाला इथे टी शर्ट्स, मॅग्नेट्स, किचन्स पाहायला मिळतील. हा बाजार सोमवार ते शनिवार सकाळी 6 ते दुपारी 4 पर्यंत ओपन असतो आणि रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 पर्यंत. इथे बऱ्याच वस्तूंच्या किमती फिक्स नसतात, त्यामुळे तुम्हाला बार्गेनिंग करावी लागू शकते. बाजारातून बाहेर पडलो आणि आम्ही आलो ग्रँड बे बीचवर. ही पर्यटकांची फेवरेट प्लेस आहे. इथे बीचला लागूनच एक फिश मार्केट आहे. इथे आपल्याला डिफरंट टाईपचे फिश पाहायला मिळतात. आणि बीचला लागूनच इथे लोकल स्ट्रीट फूडचे स्टॉल्स देखील आहेत. ग्रँड बेला वॉटर स्पोर्ट कॅपिटल म्हटलं तरी चालेल, कारण इथे ॲडव्हेंचरसाठी खूप पर्याय आहेत. तुम्हाला समुद्राच्या आतलं जग बघायचं असेल तर ग्लास बॉटम बोट आहे, किंवा थेट खाली जायचं असेल तर अंडर सी वॉक किंवा सबमरीन टूरचा ऑप्शन आहे. इथे स्पीड बोट आणि कॅटॅमॅरन टूरसुद्धा आहे. हे लोक बीच जवळ पेंटाक खेळत आहेत. हा फ्रान्समधील एक प्रसिद्ध गेम आहे. ग्रँड बेमध्ये रेस्टॉरंटची एक लाईनच आहे. इथे प्रत्येक बजेटमध्ये तुम्हाला काहीतरी चांगलं खायला मिळेल. तुम्ही वेस्टर्न फूडचे शौकीन असाल तर द ग्रिल किंवा टॉर्जन हॉर्स यांसारखे पर्याय आहेत. हेल्दी फूडसाठी आयलंड बेब हेल्थ फूड यांसारखे छोटे कॅफे आहेत.
इथे राहण्यासाठी एकापेक्षा एक सुंदर आलिशान रिसॉर्ट्स आहेत. काही तर इतके आलिशान आहेत की आत गेल्यावर बाहेर येण्याची इच्छा होणार नाही. ग्रँड बेपासून थोडं पुढं गेलं की एक अत्यंत शांत आणि सुंदर जागा लागते. याचंच नाव आहे कॅप मॅल्युरेक्स. नावात जरी दुर्भाग्य असलं तरी हे ठिकाण खूपच शांत आणि नयनरम्य आहे. हा जो तुम्ही पाहत आहात हा एक प्रसिद्ध कॅथलिक चर्च आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याचे लाल रंगाचे छत जे हिरव्या झाडांमधून आणि निळ्या समुद्राच्या पार्श्वभूमीवरून खूपच छान उठून दिसते. तुम्हाला सगळ्या ट्रॅव्हल्स मॅगझिनमध्ये किंवा मॉरिशियसच्या पोस्टकार्डवर हे दृश्य नक्कीच दिसेल. हे इतके शांत आणि सुंदर ठिकाण आहे की इथे दिसणारं कॉइन डी मायर बेट आणि समुद्राचं निळं पाणी सगळं काही एखाद्या चित्रपटासारखं वाटतं. ग्रँड बेची गर्दी बघितल्यावर इथे येऊन मनाला खूप शांतता मिळते. आणि आता दिवसाचा खेळ संपला असला तरी ग्रँड बेची मजा काही संपत नाही. ज्यांना पार्टी करायला आवडतं त्यांच्यासाठी ग्रँड बे म्हणजे मॉरिशियसची पार्टी कॅपिटल आहे. येथे एकापेक्षा एक नाईट क्लब्स आणि बार आहेत जसे की बनाना, OMG आणि इन्सोमिनिया. इथली लाईव्ह म्युझिक, कॉकटेल आणि सेगा डान्स तुम्हाला थिरकायला लावतात. जर तुम्हाला मॉरिशियसच्या रात्रीचा अनुभव घ्यायचा असेल तर या ठिकाणांना भेट द्यायलाच हवी. तर हा होता मॉरिशियसच्या उत्तर भागाचा एक छोटासा पण धमाकेदार टूर. ग्रँड बेचा उत्साह, सुंदर बीच, बाजारातील रंगत आणि कॅफे मॅल्युरेक्सची शांतता सगळं काही एकदमच परफेक्ट आहे. तुम्हाला ही टूर कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.